श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. गुरु पौर्णिमा हा उत्सव आषाढ पौर्णिमा या दिवशी साजरा केला जातो. यावर्षी गुरु पौर्णिमा 21 जुलै रोजी आहे. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरु पौर्णिमा. गुरु पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. प्राचीन काळी ब्रह्मसूत्र, महाभारत, श्रीमद भागवत आणि 18 पुराण यांच्यासारखे साहित्याचे लेखक महर्षी वेदव्यास होते. गुरु म्हणजे ईश्वराचे सगुण रूप आहे. मायेच्या भवसागरातून शिष्याला आणि भक्ताला अलगतपणे बाहेर काढणारे, त्यांच्याकडून आवश्यक ती साधना करून घेणारे आणि कठीण समयी त्याला अत्यंत जवळकीने आणि निरपेक्ष प्रेमाने आधार देऊन संकटमुक्त करणारे हे गुरुच असतात. गुरु पौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असतात. त्यामुळे गुरु पौर्णिमेच्या निमित्ताने केलेल्या ज्या पण आपण सेवा असतात, उपाय असतात, यांचा इतर दिवसाच्या तुलनेत 1000 पटीने आपल्याला शुभफळ हे प्राप्त होत असतं. धार्मिक मान्यतानुसार जर आपण या दिवशी व्रत ठेवलं, त्याचबरोबर सेवा केल्या, पूजा केलं, तर त्यामुळे आपल्या कुंडलीतला गुरु ग्रह जो आहे तो मजबूत होतो. त्याचबरोबर पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये येणारे जे अडथळे आहेत, संकट आहेत, समस्या, ते सुद्धा दूर होण्यामध्ये मदत मिळते. गुरु पौर्णिमा तिथी ही गुरुला समर्पित आहे, म्हणूनच या दिवशी गुरूंची पूजा ही केलीच पाहिजे. त्याचबरोबर गुरु पौर्णिमेला आषाढ पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं आणि पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. आणि या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्ती करता की आपल्या मनोकामना पूर्ती करता काही उपाय केले तर ते लगेचच आपल्याला शुभफल प्रदान करत असतात. आणि म्हणूनच आपल्याला गुरु पौर्णिमेच्या दिवशी स्वामींना अर्पण करायचा एक इच्छापूर्ती नारळ. हा नारळ अर्पण केल्यामुळे आपली प्रत्येक इच्छा साक्षात स्वामी महाराज पूर्ण करणारच आहेत, पण आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व अडचणी, सर्व संकटही दूर होणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने गुरु पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाचीशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकन सुद्धा प्रेस करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला गुरु पौर्णिमेच्या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही करू शकतात. फक्त 12 ते 12:30 ही जी वेळ असते दुपारची, त्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा नाही, कारण ही जी वेळ आहे ती दत्तगुरूंची भिक्षाची वेळ असते. हा उपाय आपल्याला औदुंबराच्या झाडाखाली करायचा. म्हणून तुमच्या इथे जिथे पण औदुंबराचं झाड असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळ येईल. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामनासुद्धा पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होते. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने आपत्य प्राप्ती होते. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होऊन इच्छित फलप्राप्ती होते. आणि म्हणूनच आपल्याला औदुंबराच्या वृक्षाजवळ जाताना एक नारळ घेऊन जायचं आहे. हा नारळ जो आपण नेणार आहे त्याच्यामध्ये पाणी असणं गरजेचं आहे. नारळाला श्रीफळ असं सुद्धा म्हटलं जातं. जेव्हा श्रीहरी विष्णूंनी अवतार घेतला होता तेव्हा ते त्यांच्याबरोबर लक्ष्मी, त्याचबरोबर नारळाचे झाड आणि कामधेनू गाईला घेऊन आले होते. नारळाच्या वृक्षाला कल्पवृक्ष असं सुद्धा म्हटलं जातं, कारण यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचा वास असतो. त्याचबरोबर आपल्याला एक कलावाचा धागा सुद्धा लागणार आहे. ह्याला मौलीचा धागा असा म्हटला जातो, जो लाल पिवळ्या रंगाचा असतो. पूजेचं जिथे साहित्य मिळते तिथे तुम्हाला हा दोरा सहज मिळून जाणार आहे. आता ह्या नारळाला जो आहे आपल्याला हा दोरा गुंडाळायचा, 3 वेळा आपल्याला हा दोरा गुंडाळून घ्यायचा आहे. पण ह्या दोऱ्याला आपल्याला गाठी मारायची नाही, फक्त हा दोरा जो आहे त्या नारळाला आपल्याला अडकवून द्यायचा आहे.
त्याचबरोबर आपल्याला थोडीशी खडीसाखरसुद्धा घ्यायची आहे, थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत आणि पिवळी फुलं, त्याचबरोबर एक आपल्याला दिवा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा आपल्याला आपल्याबरोबर जाताना घेऊन जायचं, एक तांब्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणीसुद्धा आपल्याला भरून घ्यायचं. तर ह्या सर्व वस्तू, त्याचबरोबर त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमुटभर हळद टाकायची आहे. अशा रीतीने आपल्याला ह्या सर्व वस्तू घेऊन औदुंबर वृक्षाखाली जायचं. औदुंबर वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला तिथे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला जल अर्पण करून घ्यायचं आहे आणि आपल्याला जो आपण नारळ घेऊन गेलेले त्या नारळावर आपल्याला थोडीशी खडीसाखर ठेवायची आहे, थोड्याशा अक्षदा ठेवायची आहेत, त्याचबरोबर जे आहे आपल्याला एक पिवळं झेंडूचं फूल ठेवलं तरीही चालणार आहे. आता हा नारळ जो आहे आपल्या दोन्ही हातामध्ये आपल्याला घ्यायचा आहे आणि आपल्याला दत्तगुरूंना आपल्या मनातली इच्छाही बोलायची. तुमची जी पण इच्छा असेल धवन प्राप्ती करता, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, तुमच्या ज्या पण मनोकामना असतील त्या आपल्याला मनोभावे बोलायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला 11 प्रदक्षिणा ह्या करून घ्यायच्या. प्रदक्षिणा करताना सुद्धा आपल्या हातामध्ये हा नारळ दोन्ही हातामध्ये आपल्याला धरायचा आहे आणि आपल्याला एका मंत्राचा जप हा करायचा आहे. मंत्र असा आहे, ओम द्रा दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय नमः. पुन्हा एकदा सांगते, ओम द्रा दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय नमः. या मंत्राचा आपल्याला जप हा निरंतर करायचा, 11 प्रदक्षिणा मारताना आपल्याला या मंत्राचा जप हा करायचा आहे. आता गुरुपौर्णिमा आहे तर तुम्ही आवर्जून स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये किंवा तुमच्या इथे मठ असेल किंवा केंद्र असेल तर तिथे तुम्ही जाणारच आहेत. तर तिथेच असणाऱ्या औदुंबर वृक्षाखाली तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे आणि हा नारळ घेऊन आपल्याला प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला हा नारळ घेऊन स्वामींच्या चरणावर अर्पण करायचं. अर्पण करताना पुन्हा आपल्या मनातली इच्छा ही बोलायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर तुमची कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात स्वामी महाराज पूर्ण करणार आहेत आणि त्यांच्या कृपेने तुमच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व दोषसुद्धा नष्ट होणार आहेत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व 1000 पटीने जास्त कार्यरत असतात आणि ह्या वेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर केलेल्या उपायांचं आपल्याला 1000 पटीने पुण्य फळ हे प्राप्त होत असतं. म्हणूनच प्रत्येकाने हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.